नमस्कार मंडळी, मी आज घेऊन येले पेडवे मासे. हे बघा, हे पेडवे मासे असे चपटे असतात आणि ना ह्याची कडी एक नंबर जाता. तर आमच्या कोकणात कसं माहिती आहे, पुरुष जरी गेले बायका जरी गेली बाजारात नरी तरी ना हे पेडिये मासे म्हणजे साराचे जे मासे असतात ना ते शोधून मुद्दाम घेऊन येतात. आणि तव्यावर टाकून मासे असतात ते वेगळे मासे असतात, कारण त्यांची चव वेगळी आणि ह्याचा सार कडी काय एक नंबर जाता. तर ह्यो पेडवो मासो असता काटेरी, पण तो इतको गुणधर्माने भरलेलो असता, त्याचा सार सुंदर जाता. आणि त्याचे काय जे गुणधर्म असत ते हे पेढये सुटी करता करता तुमका सांगते. शुद्ध भाषेत म्हणायचं झाला तर ह्याका पेडवे म्हणतात आणि आमच्या कोकणी भाषेत आम्ही पेढये म्हणतो. तर हे पेढये सगळीकडे उपलब्ध असतात, अगदी मुंबई पुणा खंय तुम्ही घेशात थंय गोव्यात. पण ते घेताना ना कोणाक कळत नाही खयचे मासे घेऊ, असं गोंधळ जाता. तर चला तर आता सुटी करूया. सुटी करता करता तुमका काही गोष्टी सांगते मी. चला तर आता पेडवे सुटी करूया. सुटी करता करता तुमका थोडी फार माहिती देते, पण ज्याका माहिती नसता बघा, बाहेर राहतात शहरात, त्यांका हे पेडवे बारीक मासे काटेरी मासे त्याच्यातला काय कळणार ना. मागे एक ताई इलेली ती म्हणाक लागली, तुम्ही जे काटेरी मासे दाखवतात ना ते काटेरी मासे आमका घेऊ कळणार नाही. तर पेडवो म्हणजे काय, तर हे बघा, ह्यो पेडवो असताना तो असो चपटो असता. काही पेडवे असतात ना ते असे बारीक पण असतात, म्हणजे दोन जाती असतात पेडव्यांचे. तर पेडवो म्हटलो ना काय, बघा ह्यो हैसर त्याका टिपको दिसतो. हे बघा, हे बघा दोन्ही वाटेन टिपके असतले आणि त्याका ना खवळा असतली, म्हणजे खवले खवले जास्त असतले. तर हाडले ना काधी हे पेडवे असतात ना ते पाण्यात टाकू गये, मग त्यांची खवळा जी असतात ना ती आटाळा साफ करून बरी येतात. तर आता ना हे मी साफ करते, म्हणजे सुटी करते. आमच्या भाषेत कोकणी भाषेत आम्ही काय म्हणतो, माशी सुटी करतो. तर ह्याचे पंख जे होते ते काढून घेते, म्हणजे ती खवळा काढून जरा बरी पडतात. आणि हे मासे तुम्ही घरात जर साफ करून घेतलात ना तर तिची खवळा जी होत ना ती झकडे तकडे पडतली. आणि ते मग साफ करताना नाके न येतात, म्हणून ते बाहेर असे मोकळ्या जागेत मासे साफ करू घेऊ गये. आणि काही जणांका नाही ना ते साफ करू, तर त्यावेळी जे गापतीने असतात ना त्यांना सांगला का देतात ते साफ करून. तर हे पेडवे मासे जे असतात ते असत काटेरी, पण ते खाऊक बरे असतात. ह्या काटेरी माशातला जा तेल असताना आता आपल्या जीवाक बरा असता. जसे आपण बघा तारले बिरले खातो. आता ह्याची टकली मोठी असा, ती ही टकली मी हे बघा अशा तऱ्हेने कापलं. हे म्हणजे ह्या पोटाकडचा जो भाग असता ना तो काटेरी असता, त्याला जास्त काटे असतात, मग ते खाताना त्रास जातात त्याचो. ह्या बघ, तर म्हणा तो पोटाकडचा भाग जो हा ना तो मी कापून टाकलाय. तर या माशाची टकली मी पोटासहित कापून टाकलंय, म्हणजे त्याचे काटे होते ना सारात खाऊ बरोबर. तर आता ह्याचे दोन तुकडे करून घेत आहे. हे बघा असे दोन तुकडे केले आणि शपडी काढून टाकली. आता ताजो मासो म्हटलो तर हे बघा कसं दिसता, आतमध्ये लाल दिसता, एका म्हणतात ताजो मासो. ये गो, हाँ क्या, ये धर ये मासो, ये ये का. तर हे झाले पेडवे मासे. आताशे मासे मरतात हा, अजून श्रावण लागाक नाही. श्रावणाक अजून असत 2 दिवस, तोपर्यंत श्रावण जे कोण पाळणारे असतात त्यांनी मासे खाऊन घ्यावा. मग 1 महिना मासे खावायचे ना. 1 महिना म्हणजे चतुर्थीच्या 11 दिवस जायपर्यंत तर न खाणारी असतात ना श्रावण पाळणारी, ती गणपती पोचवल्यानंतर खातात. तर माका एक दिवशी ना मालवणाक जायचं असा, मालवणच्या लिलावा. तर तुम्ही माका ना मुद्दाम कमेंट करून सांगा तुमका खयचे मासे दाखवूय किंवा तुमका खयचे मासे आवडतील. तर आता ते कमी पैशात जर ते मासे इले माका तुमका आवडणारे मासे, तर मी जरूर आणि तुमच्यासाठी. तर माका नक्की कमेंट करा मालवणाक जाऊन कसले मासे घेऊ आणि तुमका काय काय दाखवचे ते.
तर तुमचे कमेंट असतात, जो व्हिडिओ प्रेम माया देतात खूप आवडता, मनापासून धन्यवाद. मी आताच तुमका सांगतोय, कारण कमेंटची उत्तरा देऊ जमत नाही, वेळ नसता इतक्या कमेंटची उत्तर. माझ्यासाठी जा वेळ काढून जे शब्द लिहितात ना ते खूप म्हणजे खूप महत्त्वाचे असं बरा वाटता. मी आधी माझं व्हिडिओ टाकलो का मी आधी पहिले कमेंट बघते ताई दादांचे, ते महत्त्वाचे असतात कारण आमच्यासाठी. आणि जी प्रेम माया देतात ना ती तर म्हणजे शब्दात सांगणं कठीण असा. तर धन्यवाद सगळ्यांचे. अशीच माया असोच प्रेम द्या प्रत्येक व्हिडिओ ही आशा करतोय. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब करूक नशात ना त्यांनी सबस्क्राईब करा. तर ही एक विनंती आहे कळकळीची, कारण मी ना सांगणं नाही, मका ना मागून खाऊक आवडणार नाही. कोणी दिला ना तर म्हणजे त्या प्रेमान दिलेला असताना ता घेऊक आवडता. पण आता ही सांगण्याची वेळ लिहा, कारण व्हिडिओ माझे चलतात पण सबस्क्राईब करू विसरतात. तर सबस्क्राईब करा. आपलेले मासे असत ना ते मी आता सुटी करून घेते. चला. तर मी आज ना जुन्या गोष्टी ज्या असत ना विस्मरणात गेलेले ते माका आज पुढे हाडूचे असत. तर कोकणात त्यावेळी लोक काय करीत माहिती हो, एखादा भांडा घेत म्हणजे मडकी घेत किंवा असा हिंडा नियमचा जाड असा काहीतरी तपेला असायचा, तर त्या चुलीवर आदान मानान ठेवतो. तर मुख्य म्हणजे काय सांगताय तुमका आता ऐका. आज मी करतलंय पेडव्याचा सार, म्हणजे पेडव्याची कढी, पेडवे माशाची कढी आणि त्याच्याबरोबर वाळणीक लावलेलं उकडो भात. म्हणजे वाळण कशी लावतं त्यावेळची माणसा जा काय चुलीवर घालीत म्हणजे उकडे तांदूळ आणि ते वाळून तेचो भात खाय. तर ती पद्धत आज मी तुमका दाखवतलंय. तर आता ह्या कुंडला म्हणजे या तपेला ठेवलंय मी. हिंडा नियमचा असा जाड हा त्याका माती मारलंय, त्याच्यात आता मी आधान ठेवतोय उकड्या तांदळाच्या भातासाठी. तर आता पाणी ओतून घेतोय. आताच्या काळात आजार वाढले होत, ते आजार कसे वाढले हे तुमका थोडक्यात मी आज सांगतलंय. मी काय कोण मोठी डॉक्टरी नाही असं, पण तसा जाणून घेतला ना आपले विचार आपणच जर थोडं वेळ केले तर ते कसे आणि का झाले ह्या बरोबर कळता. तर आता आदान या मी ठेवलं आणि हे बघा हे असं उकडे तांदूळ. तर हे असं उकडे तांदूळ हे बघा. आता ते उकडे तांदूळ कसे करतात ते तुमका थोडक्यात मी हे तांदूळ निवडताना सांगते. तर ह्या मी आता पाणी ठेवलंय ना आदनाचा, आता आदान येऊ नये म्हणजे त्या पाणी उकळा नाही त्याच्यासाठी याच्यावर मी झाकणी ठेवतोय. आता आपण तांदूळ किती घालतो त्या अंदाजाने आपण आदान ठेवूया. मग तांदूळ घालताना म्हणजे ते तांदूळ वयरताना धुवून तांदूळ वयरताना त्या पाणी थोडा जास्त झाला ना त्या मडक्यात तर आपण एका पातेल्यात काढून ठेवायचा. म्हणजे त्या भातात जर कमी पडला पाणी तर ता ओतून नंतर तो भात शिजवून घ्यायचो. तर अशा प्रकारे मी आता आदान ठेवलंय आणि तोपर्यंत तांदूळ निवडूया. आता आदान तर ठेवलंय चुलीवर, तोपर्यंत उकडे तांदूळ निवडून घेऊया. ते बघा हे असं उकडे तांदूळ. तर पूर्वीचा ह्या अमृत होता म्हणजे आरोग्यासाठी माणसाच्या. तर कसा असता वालयचा भात, वालय म्हणजे जाड भात सगळ्यांना, आणि तिची पेज इतकी सुंदर लागता. लोक बाजारात गेली का वालयचे उघडे तांदूळ बघून आणि मुद्दम घेतात, पण ताज आपला खाद्य आता विसरली होत. आता जे आजार चालू झाले त्याच्यासाठी अमृत म्हणान औषध म्हणजे पेजेचा टॉनिक किंवा तो लाल भात म्हणान आता महागाई दुगायचा विकत घेतात.
पण ह्या भाताक आणि ह्या तांदळाक लोक आता विसरली, कोकणातच विसरली, ती शहरात काय हो सोडूनच द्या. तर हे वालईचे तांदूळ, पाटणेचे तांदूळ, बेळ्याचे तांदूळ किंवा अजून एक मसुरा भात, असे हे भातांचे त्यावेळीच्या मोठ्या भातांचे जाती होते. तर आता ही बारीक भाता झालेली असत, एक काडी म्हणा किंवा बारीक तांदूळ म्हणा, काय काय त्या भातांची नावं असत. तर आताची भातांची जास्त म्हाका नावं येणार नाही, कारण मी शेती करणं नाही. मी खरं तर सांगते, मी शेती करणं नाही. तर ह्या जर आता आपण खाऊचा असला तर विकत आणून खाऊ गया. तर लोकांपूर्वीचे काय करीत, भात उकडीत, म्हणजे भात उकडणे, पाणी ओतला, त्याच्यात भात घातला आणि त्या भाताक ऊब काढली, किंवा आता भात फुटापर्यंत उकडला आणि त्या भात नंतर गाळून घेतला एखाद्या सरिया टोपलेत, आणि त्या भात थोडासा उन्हात सुकवून त्यानंतर सावळेत सुकवत आणि गिरणीत तांदूळ लावून आले. ते तांदूळ असे लाल जाय. आणि घरातली माणसं काय करीत, हे तांदूळ जे असत ना, ते वाळणीच्या भांड्यात ते म्हणजे भाताक घाली तांदूळ आणि त्याची वाळण लाय. ती वाळण कशी लावतं ती थोडक्यात मग जर ह्या भांड्यात लावली तर मी तुमका दाखवतोय. ते काय एक लाकडी वाळण असायची, म्हणजे वरची झाकणी. तर ती वरची वाळण ठेवून ती अशी एखाद्या टोपात किंवा दोनो म्हणत त्याका, म्हणजे लाकडी असो लांबट दोनो असायचो, त्याच्यात वाळण लाय. आणि ती कशी काय काय करी तर वेगळी पेज करूची लागा नाही त्यांका. म्हणजे हो भात वाळणीक लावल्याने का ती पेज जी गळा ना, त्याच्यात थोडंसं त्याच्यातलं भात घातल्याने, मीठ घातल्याने काय ती पेज तयार झाली. असा ह्या पूर्वीचा टोनिंग होता. पण आता विस्मरणात गेलेला म्हणून नका या थोडक्यात पुढे आडूचा. ते उकडे तांदूळ असत ते मी माझ्या पुरते, म्हणजे आता माझ्या घरात 4 माणसं असत, त्यांच्यासाठी मी उकडे तांदूळ घेतले, म्हणजे इतकं भात जातो. त्या अंदाजात पाणी ठेवले, ते आता निवडून घेतोय, धुतोय आणि ते त्या भांड्यात तांदूळ वयरताना तुमका सांगते त्याचा महत्व काय असतं. तर आता बघूया आदानीला काय. हे बघा मस्तपैकी आदान येला, पण थोडं आवाज येऊ आदनासून, म्हणजे सळसळलेला तो. नंतर तांदूळ घालायचे, मग तो भात पाणी येणार नाही असा म्हणणं होता पूर्वीच्या लोकांचा. आणि ही कामं आम्ही केलेली असत, म्हणजे खूप लग्नाच्या आधी. आता नाही, आता थोडक्यात म्हणजे पटकन करूचा साधन येला म्हणजे कुकर. पण ते कुकर म्हटले तर आपल्या शरीरात बरे नसतं. त्याचं कारणही तुमका सांगते कसा. तर ह्या वाळणीत आपण म्हणजे तांदूळ घालतो त्यावेळी तो भात आम्ही गाळतो, म्हणजे ती पेज जाता. आणि समजा ताणे बिणे उकड्या तांदळाची पेज आपण म्हणजे खातो, पेज भात जेवतो. तर सुरय भाताचा कसा असता, एक तर सुरय भात आम्ही कुकरात लावतो त्यावेळी त्याचा सगळ्यात म्हणजे जा वाफेन पाणी जाता, शिटी जाऊन तेवढाच फक्त जाता, बाकीचा जा सगळा पाणी येतात त्या भातात मुरला जाता. आणि तो भात आपण कुकरातलो खातो तो शरीरात अपायकारक असता, कारण तो भात गोड जाता जास्त. आणि बघा आजकालच्या काळात जास्त डायबिटीसचे प्रमाण वाढले होते या आमच्या अगदी म्हणजे पटकन होणाऱ्या कारणांमुळे. तर असा पूर्वीचे लोक ह्या सगळ्या पाळीत आम्ही कुकर लावतो पटकन. तर पूर्वीचे लोक काय करीत, एकाच आदनात पेज आणि जेवण दोनही अशी त्यांची कामं जाईल. म्हणजे कारण तात फक्त ते काही गोष्टी असत ते विस्मरणात गेलेले असत. मला न्या माका मुद्दाम आता जुना आता सोना करून माका पुढे आडूचा लागलेला असत. आता काय कोण करूक बघणार नाही, पण गॅसवर सुद्धा आपण कुकर लावतो. त्याऐवजी म्हणजे आपणाक ज्यावेळी वेळ असता त्यावेळी तांदूळ तुम्ही कशातही घाला, मग ते तपेल्यात घाला, टोपात घाला, नाही तर कशात घाला, तोच भात जर आपण वाळवून टाकलो आणि पेज बाजू केली ना, तर तो भात आपल्या शरीरात फायदेशीर असता. पण तो पेजेसकट जो आम्ही कुकरातलो भात खातो ना, त्या भातात आपल्या शरीरात अपाय म्हणजे निर्माण होता. तर आता हा आदान बघा सळसळला, म्हणजे आवाज येता सळसळलेला आहे तो. तर मी आता ह्याच्यात तांदूळ वैरून घेत आहे. हे तांदूळ मी धुलय, म्हणजे 5-6 वेळा मी हे तांदूळ धुलय. तर भात उकडताना कसा असता, भात उकडल्यानंतर त्या भाताचा राब जाता, म्हणजे त्याच्यातला जा काही विषारी प्रमाण असता ता बाहेर फेकला जाता.
त्याच्यानंतर आपण हे तांदूळ घालून वाळतो त्यावेळी जो काय विषारी ह्याच्यात ह्या असताना तो बाहेर निघान जाता, म्हणजे तो भात स्वच्छ जाता आणि जेवढा आपल्या शरीरा वया त्याच्यातला पौष्टिकपणा तितक्याच आपल्या शरीरात धावता. तर ह्याच्यावर ठेत वाळण म्हणजे लाकडी एखादो तुकडो असायचो त्याका वाळण म्हणायचं. ते ह्या आता मी ओतो येण्यासाठी ताट ठेवते. ओतो म्हणजे काय तर पूर्वीचे लोक काय म्हणत ओतो इलो काय बघू, म्हणजे हे जे तांदूळ असत ना ते फसफसन असा त्याका ओतो येणा म्हणतात, म्हणजे फेस येणा म्हणतात. मग इथं झाकान बाजूक करायचं आणि भात शिजवायचो. तर ह्यो बघा हेका म्हणतात ओतो येणा. तर ह्या आता उतू जाऊ लागला. ह्याच्यावरचं झाकान मी काढून घेते. हा बघा, आणि काय करी तो फेस जो येता ना ह्याच्यावर ओतो येणा म्हणतात तो काढून टाकी. तो बघा तो जो फेस येता ना तो काढून टाकू बघ. आता ह्यो भात शिजाक थोडो वेळ लागतलो कारण ह्यो उकडो भात असा. भात शिजता चुलीवर मासे धुवून घेऊन येलं आणि आता वाटाप काढून घेत आहे. आता पेडव्याच्या कढीसाठी ह्या वाटाप काढलाय. ह्या बघा खोबरा असा, कांदो, लसूण, तिरफळ नाही तर आमका मालवणी माणसांका म्हणजे कोकणी माणसांका कढी चव नाही लागला. कोथंबीर असा आणि हो तुमका मच्छी मसालो दिलेला आहे तो मसाला असा. आता ह्या वाटाप मी करून घेऊन येते. चला तर भात बघूया शिजलो का. तर मस्त पैकी होय तसं उकडू भात शिजलो. आता लावूया वाळण. तर वाळण लावण्यासाठी मी घेतलंय झाकणी स्टीलची आणि पेच काढूच्यासाठी ही घेतलंय पातेली. तर ह्याच्यावरती बघूया वाळण लावूक जमता काय ती प्रयत्न करतोय. मला सवय असा त्यावेळी. आता मी काय लावू नाही. आणि मोठ्यात मोठ्या या भानशेरा घेतलाय. भानशेरा म्हणजे कपडो पास्ता मानान धरो. तर आधी ही मडकी उतरूया खाली, त्याच्यानंतर पुढचा कायता बघूया. आता थोडी जी पेज असा की ना ती गाळून घेते मी. तर ह्याच्यातली पेज होती ना ती मी या गाळून घेतली. आता उरलेली पेज असा ना ती वाळण लावायची. तर आता वाळण लावूया. वळण लागली. आता ह्याचं महत्व काय तर तुमका थोडक्यात सांगतोय. तर भात ज्यावेळी बघा पातेल्यात म्हणजे टोपात आपण तांदूळ घालतो आणि तो भात आम्ही गाळून घेतो म्हणजे पेज बाजू करून. परत आम्ही तो ना भात मुरण्यासाठी चुलीवर ठेवतो. तर ह्या पूर्वीचा जा असा ना आता वेगळा असा. आता ही वाळण लावल्यानंतर ती पेज आपण त्या पातेल्यात गाळतली आणि त्याच भांड्यात भात जो असा तो मुरतलो आणि भात सळसळीत जातलो. तो भात चुलीवर परत ठेवची काही गरज लागणार नाही अशी एका वाळण म्हणतात. पूर्वीच्या काळी आणि अजून सुद्धा आमच्या कोकणात आमच्या कोकणी पद्धतीत सवय असा नवीन नवरी म्हणजे एखाद्या मुलग्याच्या घरातल्या आपल्या लग्न झाला काय ती सून येईली घरात ना की तिका लांबन देव्यान घरात घेताना तिचा बाकीचा देवधर्माचा काम झाला का तिका सहज चुलीकडे घेऊन जातात म्हणजे किचनात घेऊन जातात. आणि त्यावेळेचा साधन म्हणजे आता वाळण रवलेली ना तर असा म्हणतात अगे सुने गॅसवरचं कुकर तरी खाली उतरून ठेव म्हणजे तुझी वाळण
परतली किंवा लावली झाला. तर असा इथपर्यंत सुद्धा आमच्या ह्या कोकणात अजून ही पद्धत असा, म्हणजे त्या वाळणीची एक कुकर जो असताना वाळण नाही तर कुकर गॅसवरचो खाली उतर किंवा त्या कुकराचा झाकणा काढ. तर अशी एक पारंपरिक पद्धत होती, ती अजून करतात लोक करणारी. तर आता हे वाळण लावून घेतलंय मी, हे का आता अर्धा तास तरी हो तर तो सगळं जो पेजेचा पाणी आता सगळा गाळताला आणि भात सळसळीत होतो. नंतर वाळण परततं, ती सुद्धा तुमका दाखवते आणि भात कसं झाला तो दाखवते. चला तर आता पेडिया माशाची कढी करून घेऊया. आता ह्या माशाचे 2 भाग केलंय. कढयेत होय ते हे 2 तुकडे केलंय आणि माका 2 म्हणजे 4 तुकडे मी तव्यावर टाकतले. हे अख्खे ठेवले आणि कापून घेतले. ते का आता मीठ मसाला आगळ लावून घेतय. हो तुमका दिलेलो आगळ असा. आणि मी आज मुद्दाम भाजको मसालो, मालवणी भाजको मसाला तो माशांका लावतले. तुम्ही पण एक दिवशी अशा भाजक्या मसाल्यात मासे भाजून बघा, चव जरा वेगळीच लागता आणि मस्त लागता. चला तर करूया माशाची कढी. कुंडा ठेवलाय चुलीवर. चला तर कढी पेडियाची शिजली आहे. परत थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीरींची वर येत आणि आता उतरून घेत आहे. आता घेऊया मासे भाजून. माशाची कढी तर शिजली. आता वाळण लावलेली परतूया. एक आता थंड झाली या. तर बघा कसो सळसळीत असो उकडो भात तयार झालो. तुमका दाखवते मी. बघा मस्तपैकी वाफाळलेलो भात. चला तर पेज भात उकडो कशी करीत तर तुमका तर दाखवले. आता ह्यो रोलो भात बघा, ह्यो भात आणि असा पेज. तर माका आता पेज खाऊची असा. तर ह्याच्यात मी थोडंसं माका होय तितकं भात घालते वाळणीतलो आणि ह्या पेजेत मी मीठ घालून घेते, म्हणजे बाकीच्यांका घरातल्यांका पेज गावली मस्तपैकी आणि आपणाक पण गावली.
बघा कशी मस्त पैकी जाडजूड अशी पेजली आहे. ही पेज ना खाता खाता इतकी गोड लागता ना. हे बघा हे असा पेज. तर ह्या आता भाताच्या शीतात मी पेज घालतोय. आपणा होय तितको भात घेतलो, होय तितकी पेज घेतली. तरी बघा पूर्वीची माणसा अशी पेज आणि वाळणीचो भात करीत. तर अशी पेज आणि भात आता वाळण कोणाकडे कदाचित कोणाकडे लावतच असतील आणि माझा व्हिडिओ बघता अशा तर मला मुद्दाम कमेंट करून सांगा, म्हणजे माका कळत तरी ही परंपरा अजून कोणाकडे तरी असा. तरी आता गरम गरम पेज असा. पेज थोडी थंड जाऊ होई, पण गरम गरम पेज मी थोडी पितय. ही पेज जी लागता की ना, ह्या अमृत आयुष्याचा आपल्या जीवाचा अमृत. मस्त सुंदर. तर ह्या पेडव्या माशांका आता मीठ मसालो आगळ बरा लागला. तर आता एका भाजूचा मटेरियल का असा आता घेऊया. तर मी घेतोय तांदळाचो रवो. म्हणजे तुमचे तांदूळ खयचेही असा दे, रव्यापेक्षा माझ्या मते हे तांदूळ जे असत ना ते मिक्सराक लावले आणि त्याचो बारीक रवो केलो जाडसर का मासे कुरकुरीत पण जातात आणि चविष्ट पण लागतात. मासे तर भाजून झाले, तर काढून घेऊया. तर मस्त पैकी असे तांदळाचो रवो लावलेले कुरकुरीत असे तळलेले पेडवे. चला तर पेडिया माशाची कढी आणि उकडो भात खाऊया. चला तर जुन्यात जुनी रेसिपी म्हणजे उकडो भात आणि पेडव्या माशाची कढी केलंय आणि त्याच्यावर पेडवो तोंडात घेतलंय. तर ही जुनी रेसिपी असा कोणाकोणाक कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. मी आता जेवते आणि तुमका चव सांगते. आताची माणसं म्हणतात कशी उकडो भात म्हटलो का म्हणतात गळ्याक खेपता, मग तो आतड्यात काहीतरी टोकता, परत तो अजीर्ण जाता अशी माणसं म्हणतात. पण ह्यो भात मी आज खाऊन काय जाता त्या बघताय. माका काय होचा ना, कारण मी मध्ये मध्ये करतोय कधीतरी. काय सुंदर, अगदी सुंदर, मस्तच लागता. कारण ह्या खाना आमचा पूर्वीचा त्या विसरान चलाचा नाही. तर असो आज माझो जुनो व्हिडिओ झालो. तर कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडतं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जेणे कोणी सबस्क्राईब करू नसतात त्यांनी नक्की नक्की म्हणजे नक्की सबस्क्राईब करा. चला तर.